याच्या अगोदर आपण इलेक्ट्रोफिलिक ॲडिशन रिएक्शन्स ऑफ अल्कीन इन प्रेझन्स ऑफ नॉन पोलार सॉल्व्हंट, त्यालाच आपण नॉन पोलारोप्रोटिक सॉल्व्हंट असं आपण त्यांना म्हणतो. तर नॉन पोलार सॉल्व्हंट याचा अर्थ आपण कार्बन टेट्राक्लोराइड आपण घेतला, कार्बन डायसल्फाइड प्रेझेन्स असताना आपण घेतला, यांना आपण नॉन पोलार सॉल्व्हंट असं म्हणतो. आणि हा जो नॉन पोलार सॉल्व्हंट असेल हा प्रेझेन्स असताना आपल्याला इलेक्ट्रोफिलिक ॲडिशन रिएक्शन्स ऑफ अल्कीन यासाठी आपण एखादा अनसिमेट्रिकल रिएजंट आपण उपयोगात आणला, जसं आपण पाहिला, ज्याच्यासोबत आपण HX आपण ॲडिशन आपण केलं. Now today discuss about the electrophilic addition reactions of alkene in presence of polarprotic solvent. मग आपण polarprotic solvent बद्दल आपण डिस्कशन करू. polarprotic solvent म्हटलात की ज्या सॉल्व्हंट्स मधून आपल्याला H पॉझिटिव्ह किंवा प्रोटॉन प्रोड्यूस होऊ शकतो. आणि प्रोटॉन कुठून प्रोड्यूस होतो याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्याला आपण फोन असं आपण त्याला म्हणतो, ज्याला आपण फ्लोरीन सोबत असलेला हायड्रोजन आपल्याला H पॉझिटिव्हच्या फॉर्ममध्ये बाहेर मिळतो, किंवा त्याचबरोबर ऑक्सिजन सोबत असलेला हायड्रोजन आयटम आपल्याला H पॉझिटिव्हच्या फॉर्ममध्ये मिळतो. त्याचबरोबर आपण एखाद्या नायट्रोजन सोबत असलेला हायड्रोजन आयटम आपल्याला H पॉझिटिव्हच्या प्रोटॉनच्या फॉर्ममध्ये मिळत असतो. आणि अशा प्रकारचा बॉन्ड किंवा हायड्रोजन आयटम प्रेझेंट असतो, त्याच मॉलिक्यूल आपण पोलारप्रोटिक सॉल्व्हंट असं म्हणतात. त्यामध्ये आपण वॉटर मॉलिक्यूल असेल किंवा मिथॅनॉल असेल किंवा इथॅनॉल असेल यांना आपण काय म्हणू शकता, पोलारप्रोटिक सॉल्व्हंट असं म्हणतो. आणि दिस पोलारप्रोटिक सॉल्व्हंट्स कॅन अफेक्टेड ऑन द इलेक्ट्रोफिलिक ॲडिशन रिएक्शन्स ऑफ अल्कीन. अल्कीनच्या इलेक्ट्रोफिलिक ॲडिशन रिएक्शन सोबत या पोलारप्रोटिकचा काय परिणाम होत असतो हे आपल्याला डिस्कस करायचं आहे. ही रिएक्शन आपल्याला अल्किल हॅलाइडच्या बाबतीत संबंधित येत नाही, पण त्या रिएक्शन सोबत कंपॅरिझन करताना आपल्याला जर असा सॉल्व्हंट दिला असेल तर हा अल्कीन मध्ये ही रिएक्शन आपण शिकलेली आहे. त्यासाठी आपण पुन्हा एकदा त्याला कंपेअर करण्यासाठी ही रिएक्शन शिकणं अत्यंत गरजेची आहे. त्यामुळे याच्याकडे नीट लक्ष द्या, याचे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करता आले पाहिजे. तर सुरुवात करत असताना पहा, तर पहिला प्रकार मी तुम्हाला सांगितला होता इन प्रेझेन्स ऑफ नॉन पोलार सॉल्व्हंट. आता दुसरा प्रकार मी तुम्हाला सांगतो, ज्याला आपण म्हणू शकता इन प्रेझेन्स ऑफ पोलार प्रोटिक सॉल्व्हंट. आता पोलारप्रोटिक सॉल्व्हंट आपण कुणाला म्हणू शकता की ज्यांच्यापासून H पॉझिटिव्ह आपल्याला मिळतो. द सॉल्व्हंट्स विच प्रोड्यूस द सॉल्व्हंट्स विच प्रोड्यूस H पॉझिटिव्ह प्रोटॉन फ्रॉम FH बॉन्ड और OH बॉन्ड और NH बॉन्ड. म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो पहा, तर यांना आर कॉल्ड पोलारप्रोटिक सॉल्व्हंट. त्यांना आपण काय म्हणू शकता, पोलारप्रोटिक सॉल्व्हंट म्हणतो. द सॉल्व्हंट विच प्रोड्युसेस द प्रोटॉन फ्रॉम FH OH और NH बॉन्ड्स, आणि त्यांनाच आपण काय म्हणू शकता पहा, तर पोलारप्रोटिक सॉल्व्हंट असं म्हटलं जातं. मग हा जो पोलारप्रोटिक सॉल्व्हंट असेल तर त्याचे एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे, ज्याला आपण म्हणू शकता. एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय सांगता येईल पहा, हा वॉटर मॉलिक्यूल असेल तर या वॉटर मॉलिक्यूल्स मध्ये हा तुमचा डेल पॉझिटिव्ह हा तुमचा डेल निगेटिव्ह मिळतो, म्हणजेच हा तुम्हाला H पॉझिटिव्ह देणारा असतो. म्हणून आपण त्यांना काय म्हणायचं, पोलारप्रोटिक म्हणतो. त्याचबरोबर आपण एखादा CH3O आणि हा तुमचा H असेल, हा पॉझिटिव्ह असेल आणि हा निगेटिव्ह असेल, यांना आपण पोलारप्रोटिक असं म्हणतो. त्याचबरोबर आपण C2H5 घेतला, हा O असेल आणि हा H असेल, हा डेल निगेटिव्ह असेल, यांना पण आपण काय म्हणतो, पोलारप्रोटिक सॉल्व्हंट असं म्हटलं जातं. आणि हे जर पोलारप्रोटिक सॉल्व्हंट आपण जर घेतला तर यांचा परिणाम इलेक्ट्रोफिलिक ॲडिशन रिएक्शनवर नेमका काय होत असतो त्याबद्दल आपण डिस्कशन करायचं आहे. तर नेक्स्ट आपण डिस्कस करत असताना आपण काय म्हणतो, रिएक्शन ऑफ अल्कीन विथ द HBr और HX इन प्रेझेन्स ऑफ पोलारप्रोटिक सॉल्व्हंट. मग पोलारप्रोटिक सॉल्व्हंट प्रेझेन्स असताना HBr ची अल्कीन सोबत रिएक्शन कशी होते त्याबद्दल आपण डिस्कशन करू. आता बघा, याच्यामध्ये आपण एक एक्झाम्पल घेतलं, हा तुमचा CH3, हा CH डबल बॉन्ड हा तुमचा CH2 असेल. याच्यासोबत रिएक्शन करत असताना बघा आपल्याला अगोदरच्या रिएक्शन मध्ये आणि या रिएक्शन मध्ये फरक काय. तर इथं आपण HBr घेतला, तिथं पण आपण HBr घेतला होता, तिथं पण अल्कीन होता, इथं पण अल्कीन आहे. इथं पण सिमेट्रिकल असो किंवा अनसिमेट्रिकल असो, तिथं पण सिमेट्रिकल असो किंवा अनसिमेट्रिकल असो, याच्यासोबत आपण HBr घेतला. हा HBr जो असेल तर या HBr सोबत तिथं आपण कार्बन टेट्राक्लोराइड घेतला होता. तिथे मी तुम्हाला काय घेतोय पहा, वॉटर घेत असेल किंवा एखादा मिथिल अल्कोहोल घेत असेल किंवा एखादा इथिल अल्कोहोल घेत असेल, यांना आपण पोलारप्रोटिक सॉल्व्हंट असं म्हणतो. आणि याच पोलारप्रोटिकचा सॉल्व्हंटचा परिणाम याच्या रिएक्शनच्या प्रोडक्ट मध्ये होत असतो.
त्यामध्ये रिएक्शन मध्ये तुम्हाला अल्किल हलाइड बनला होता, इथं तुम्हाला अल्कोहोल बनत असतो. तो कसा बनतो त्याच्यावर पण आपण चर्चा करणार. हा डिफरन्स तुम्ही लक्षात घ्या. तर याच्यापासून तुम्हाला बनणारा प्रोडक्ट जो असेल तर हा CH3CH हा OH आणि हा तुमचा CH3 आपल्याला बनत असतो. यालाच आपण 2-प्रोपॅनॉल असं म्हणू शकता. त्याचबरोबर याला आपण प्रोपीन असं म्हणतो. म्हणजे याचा अर्थ आपण प्रोपीन पासून अल्कोहोल आपण बनवू शकता. म्हणजे ही रिएक्शन केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्कीन अँड प्रिपरेशन ऑफ अल्कोहोल असं आपण त्यांना म्हणू शकता. असे आपण त्या रिएक्शन कडे बघण्याचा प्रयत्न करा. मग आता हे असं का होतं बाबा, कारण HBr हा तुमचा रिएजंट आहे आणि सॉल्व्हंटचा फार मोठा रोल आपल्या केमिकल रिएक्शन मध्ये असतो. तो का असतो आणि हा प्रोडक्ट आपल्याला अल्किल ब्रोमाइड न बनता तुम्हाला अल्कोहोल का बनतो याच्यासाठी आपल्याला मेकॅनिझम माहित असणं गरजेचं आहे. तर आता बघा मेकॅनिझम मध्ये आपण काय सांगतोय पहा. मेकॅनिझमचा पार्ट आपण डिस्कस करत असताना मेकॅनिझम नीट समजल्यानंतर तुम्हाला ती गोष्ट कळते पहा. तर याच्यामध्ये पॉइंट आउट करणारी गोष्ट आहे ती तुम्ही नीट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता बघा ज्यावेळेस आपण एखादा हा तुमचा CH3CH डबल बॉन्ड CH2 यांच्यासोबत आपण काय करू शकता, या HBr मधला H पॉझिटिव्ह आयन्स आपण आणता. हा इलेक्ट्रॉन डेन्सिटी आपल्याला ही इथे इलेक्ट्रॉन डेन्सिटी गेली, हा काय करतो याच्यावर आपल्याला अटॅक करत असतो. म्हणजे याचा अर्थ आपण काय म्हणतो की H पॉझिटिव्ह आयन्स पहिल्यांदा ऍड होतो. म्हणजे त्याला आपण इलेक्ट्रोफिलिक ऍडिशन रिएक्शन आपण त्यांना म्हणतात. इलेक्ट्रोफिलिक ऍडिशन रिएक्शन आपण त्याला म्हणतो. याच स्टेपला आपण काय म्हणतो पहा स्लो स्टेप असं आपण त्यांना म्हणतो. यालाच आपण रेट डिटर्मिनेशन स्टेप असं म्हटलं जातं. मग आता बनतो काय पहा, तर इथं जर तुम्हाला प्रोटॉन येत असेल तर इथं पॉझिटिव्ह चार्ज येतो. म्हणजेच बनतो तुमचा कोण तर CH3 हा CH हा पॉझिटिव्ह, त्यानंतर तुम्हाला हा CH3 याला आपण कार्बोकॅटायन म्हणू. बरोबर आहे. हा तुमचा कार्बोकॅटायन आपल्याला बनला. मग आता कार्बोकॅटायन बनल्यानंतर आपल्याला पुढची स्टेप काय इलेक्ट्रोफिलिक ऍडिशन रिएक्शन अटॅकिंग ऑफ न्यूक्लियोफिल. न्यूक्लियोफिल आपल्याला अटॅक करतो. मग न्यूक्लियोफिल आपल्याला इथं कोणता Br निगेटिव्ह आपल्याकडे न्यूक्लियोफिल आहे. कारण आपण जर बघितला तर HBr चं जर बॉन्ड फिशन केला तर H पॉझिटिव्ह प्लस Br निगेटिव्ह आयन्स आपल्याला पाहायला मिळतो. मग H पॉझिटिव्ह आयन्स तर आपण इथं उपयोगात आणला, राहिला तुमचा Br निगेटिव्ह. बट दिस Br निगेटिव्ह आयन्स कॅन प्रेझेंट विथ द वॉटर. म्हणजे इथं तुम्हाला काय मिळतो की हा जो वॉटर आहे या वॉटर सोबत हा Br निगेटिव्ह न्यूक्लियोफिल आहे. त्याच्यामध्ये कार्बन टेट्राक्लोराइड किंवा कार्बन डायसल्फाइड नॉन पोलर सॉल्व्हेंट सोबत तुम्हाला तो प्रेझेन्स होता. पण इथं तुम्हाला काय असेल तर Br निगेटिव्ह आयन्स प्रेझेन्स विथ द वॉटर मॉलिक्यूल. तो वॉटर मॉलिक्यूल सोबत तो कंबाईन आहे. मग आता काय होतंय पहा, याचा परिणाम काय होत असतो, वॉटरचा पोलारप्रोटिक सॉल्व्हेंट असल्यामुळं इथं तुम्हाला त्या Br निगेटिव्ह आयन्स हायड्रेशन होतं, ज्यालाच आपण सॉल्व्हेशन असं म्हणतो. आणि सॉल्व्हेशन म्हणजेच कशाला म्हणतो, सराउंडिंग ऑफ सॉल्व्हेंट मॉलिक्यूल्स अराउंड द कॅटायन्स ऑर अनायन्स. मग कॅटायन्स आणि अनायन्सला सॉल्व्हेंट मॉलिक्यूल जर आपण सराउंड होत असतील तर त्याला आपण काय म्हणू शकता पहा हायड्रेशन म्हणा, त्यालाच आपण सॉल्व्हेशन असं म्हणतो. आणि त्याच सॉल्व्हेशन मुळे काय परिणाम होत असतो, द Br anions which can decreases its ionic mobility and when decreasing the ionic mobility decreasing the nucleophilicity. मग आपल्याला एखाद्या Br anions सोबत म्हणजे हा जो तुमचा Br anions होता तर हा Br anions यांच्या सोबत तुम्हाला काय होईल पहा, तर हे वॉटर मॉलिक्यूल आपल्याला काय होतील तर हा HOH हा पॉझिटिव्ह असेल, यांच्यामध्ये इंटरॅक्शन होईल, हा वॉटर मॉलिक्यूल आपल्याला सराउंड होतो. मग वॉटर मॉलिक्यूल जर सराउंड होत असेल तर त्यावेळेस आपल्याला काय होईल पहा, तर वॉटर मॉलिक्यूल सराउंड झाल्यामुळे याची मोबिलिटी आपल्याला काय होते पहा फार कमी होते. म्हणजेच या अनायन्सची मोबिलिटी कमी होते. आणि जर अनायन्सची मोबिलिटी जर कमी होत असेल तर अशा पद्धतीने आपल्याला काय होईल पहा, हे इंटरॅक्शन आपल्याला होतं. आणि इंटरॅक्शन झाल्यामुळं आपल्याला याच प्रोसेसला आपण आपल्या केमिस्ट्रीमध्ये काय म्हणतो हायड्रेशन म्हणतात. यालाच आपण सॉल्व्हेशन म्हणतो. याला काय म्हणू आपण सॉल्व्हेशन किंवा यालाच आपण हायड्रेशन. वॉटरमुळे होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो हायड्रेशन. असे अनायन्स हे सराउंड होतात आणि अराउंड सराउंड झाल्यामुळे त्याचा साईज वाढतो. आणि जर साईज वाढत असेल तर त्यावेळेस त्यांची न्यूक्लियोफिलिसिटी कमी होते. न्यूक्लियोफिलिसिटी म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला की तो न्यूक्लियोफिल हा स्ट्रॉंग न्यूक्लियोफिल म्हणून काम करतो का वीक न्यूक्लियोफिल म्हणून काम करतो किंवा कॅपॅसिटी टू ऍक्ट ऍज ए न्यूक्लियोफिल. तो न्यूक्लियोफिल किती तीव्रतेने न्यूक्लियोफिलिसिटी दाखवतो, न्यूक्लियोफिलिक रिएजंट म्हणून तो काम करू शकतो, त्याला आपण न्यूक्लियोफिलिसिटी असं म्हणतात. मग हा Br ची साईज तुमची वाढली कारण वॉटर मॉलिक्यूल सराउंड केले, कारण पोलारप्रोटिक सॉल्व्हेंट आहे त्यामुळे त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन झालं आणि त्यामुळे त्यांना आपण हायड्रेशन म्हटलं. त्यामुळे त्या अनायन्सची साईज वाढली. साईज वाढली की ते आयॉन जे असतील
तर ते आयन्सची मोबिलिटी कमी होते आणि मोबिलिटी कमी झाली की न्यूक्लियोफिलिसिटी कमी होते आणि जेव्हा Br आयन्सची न्यूक्लियोफिलिसिटी कमी होते तेव्हा हा वॉटर मॉलिक्यूल जो असेल तर वॉटर मॉलिक्यूल विच ऍक्ट ॲज ए न्यूक्लियोफिल अँड दे कॅन यूज द अल्कोहोल आणि म्हणून आपण काय म्हणतो की यातला तुमचा Br निगेटिव्ह आयन्स असेल तर सॉल्व्हेशन होतं. सॉल्व्हेशन झाल्यामुळे काय होतो डिक्रीज the ionic mobility of Br negative ions आणि जर तुम्हाला न्यूक्लियोफिल म्हणजे आयोनिक मोबिलिटी डिक्रीज होत असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय होईल पहा डिक्रीज न्यूक्लियोफिलिसिटी आणि जर न्यूक्लियोफिलिसिटी जर आपल्याला डिक्रीज होत असेल तर याचा अर्थ आपण काय म्हणतोय पहा तर न्यूक्लियोफिलिसिटी आपण याच्यामध्ये आपण जर बघितला तर न्यूक्लियोफिलिसिटी कमी झाली म्हणजे तो न्यूक्लियोफिल म्हणून काम करणार नाही आणि जर हा Br निगेटिव्ह आयन्स जर न्यूक्लियोफिल म्हणून काम करणार नसेल तर काय करेल मग हा वॉटर हा जो सॉल्व्हंट असेल तोच काय करू शकतो ऍक्ट ॲज ए सॉल्व्हंट असं आपण त्याला ऍक्ट ॲज ए न्यूक्लियोफिल असं तो तुम्हाला काम करतो. म्हणून नेक्स्ट स्टेप मध्ये आपल्याला काय होतंय पहा म्हणून आपण इथं काय म्हणू शकता तर याच्यामध्ये आपल्याला एखादा तुमचा कार्बोकॅटन असेल CH3CH पॉझिटिव्ह हा तुमचा CH3 आहे याच्यासोबत आता Br येणार नाही याच्यासोबत कोण येईल मग वॉटर मॉलिक्यूल येईल. कारण काय तर याचे कारण न्यूक्लियोफिलिसिटी डिक्रीज होते. कशामुळे आयोनिक मोबिलिटी Br आयन्सची कमी होते. आयोनिक मोबिलिटी का डिक्रीज होते कारण त्यांच्यामध्ये सॉल्व्हेशन होतं हे लक्षात राहील आणि त्यामुळे आपल्याला इथं काय असतो पहा वॉटर ऍक्ट ॲज न्यूक्लियोफिल तो न्यूक्लियोफिल म्हणून आपल्याला काम करतो. मग हा वॉटर न्यूक्लियोफिल म्हटला तर आपल्याला काय मिळेल हा H2O याच्यावर आपल्याला 2 पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स असतात. मग हा इलेक्ट्रॉन रिच सेंटर आहे आणि इथं इलेक्ट्रॉन डिफिशियन्सी आहे आणि त्यामुळे आपण काय म्हणतो हा Br ह्या जो तुमचा वॉटर मॉलिक्यूल असेल तर तो याच्यावर इलेक्ट्रॉन शेअर करतो आणि त्यापासून तुम्हाला बनतो काय तर हा तुम्हाला बनेल CH3 हा CH त्यानंतर तुम्हाला हा O हा H असेल हा H हा पॉझिटिव्ह त्यानंतर तुम्हाला हा CH3 मिळणार बरोबर आहे. मग ही जी स्टेप असेल तर ती फर्स्ट स्टेप असेल आणि त्यानंतर आपल्याला प्रोटोनेशन होतं म्हणजे डीप्रोटोनेशन आपण त्याला म्हणू. तर इथला तुमचा प्रोटॉन हा निघून जातो त्यामुळे आपण याला सेकंड स्टेप म्हणा याला थर्ड मध्ये आपल्याला काय मिळतो हा CH3 CH हा OH हा H असेल आणि त्यानंतर तुम्हाला CH3 याच्यासोबत आपण डीप्रोटोनेशन आपल्याला पाहायला मिळेल आणि डीप्रोटोनेशन होत असताना आपण काय म्हणतोय की हा पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला रिमूव्ह होतो. कशामुळे इथले इलेक्ट्रॉन इथे जातील आणि प्रोटॉन हा H पॉझिटिव्ह अशा फॉर्म मध्ये निघून जातो आणि तयार होतो तुमचा काय बघा हा तुमचा CH3 हा CH इथला हायड्रोजन निघाला म्हणजे तुमचा राहिला कोण OH म्हणून आपण इथे लिहिला OH आणि त्यानंतर तुमचा CH3 आणि प्लस हा H पॉझिटिव्ह अंश मिळाला. यालाच आपण काय म्हणू पहा प्रोपेन टू OL असं म्हणतात. म्हणून आपण लक्षात ठेवा ज्यावेळेस आपण पोलारप्रोटिक सॉल्व्हंट प्रेझेंट असेल आणि अल्कीन असेल आणि त्याच्यासोबत जर HBr ची रिएक्शन करत असाल तर अल्कीन हलाइड हा तयार न होता काय बनत असतो तुमचा अल्कोहोल बनत असतो. अशी गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे लक्षात राहील. म्हणून आपण यामध्ये काय लक्षात ठेवला की याच्यामध्ये न्यूक्लियोफिल म्हणून कोण काम करतो तर तुमचा वॉटर हा सॉल्व्हंट हा न्यूक्लियोफिल म्हणून काम करतो. का करतो कारण Br आयन्सचं सॉल्व्हेशन होतं त्यामुळे त्यांच्यामध्ये त्याची साईज वाढते त्यामुळे त्यांचा आयोनिक मोबिलिटी कमी होते. आयोनिक मोबिलिटी कमी झाली की त्याचबरोबर आपल्याला काय होईल पहा त्याची न्यूक्लियोफिलिसिटी कमी होते आणि जर न्यूक्लियोफिलिसिटी कमी होत असेल तर त्या Br निगेटिव्ह आयन्सची न्यूक्लियोफिल म्हणून काम करण्याची कॅपॅसिटी कमी होते. म्हणून वॉटर हा सॉल्व्हंट हा न्यूक्लियोफिल म्हणून काम करतो आणि म्हणून आपण या रिएक्शनचा प्रोडक्ट हा तुम्हाला काय मिळतो पहा अल्कोहोल बनत असतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची लक्षात राहील. तर या पद्धतीने आपण काय म्हणतो हे नोट डाऊन करा. मी व्यवस्थित तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तर त्याबद्दल आपल्याला माहिती असावी लक्षात राहील. तर यासाठी आपण पुढे काय पाहणार आहात पहा एक सेंटेन्स आपण लिहू शकतो. ते सेंटेन्स मी इथे लिहितोय तुम्ही उतरून घेण्याचा प्रयत्न करा पहा. नोट आपण त्याला म्हणतो. नोट आपण काय लिहिणार आहात पहा when alkene reacts with HX in presence of polarprotic solvent such as H2O
methanol CH3OH or C2H5OH. Then X anion, X negative undergoes solvation and decrease ionic mobility and decrease nucleophilicity. Hence water act as nucleophile. असं आपण ही नोट आपण लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा. तर एवढी माहिती आपल्याला या पोलारप्रोटिक सॉल्व्हेंट याच्याबद्दल आपल्याला असावी. तर त्याच्यानंतर आपण एक एक्झाम्पल पाहणार आहोत. त्या एक्झाम्पल मध्ये आपण पाहतो, हे नोट डाऊन करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. राईट. तर नेक्स्ट आपण पुढे पाहणार आहोत एक एक्झाम्पल आपण पाहू. याच्या वॉटरच्या ऐवजी आपण मिथेनॉल घेतलं तर काय परिणाम होतो ते आपण बघू. तर आता आपण पुढे जाणार आहोत. तर आता त्याच्यासोबत आपण एखादा CH3CH डबल बॉन्ड CH2 आपण घेतला. त्याच्यासोबत आपण काय करू शकतो बा, तर एखादा आपण HBr घेतला इन प्रेझेन्स ऑफ CH3OH आपण घेतला. तर याच्यापासून तयार होणारा जो प्रोडक्ट असेल तर तो प्रोडक्ट आपल्याला मिळतो CH3CHO आणि हा तुमचा CH3 हा प्रोडक्ट आपल्याला मिळतो. बरोबर आहे. तर यालाच आपण काय म्हणतो बा 2-मिथॉक्सी-प्रोपेन असं आपण त्याला म्हणू शकतो. हा तुमचा इथर प्रोडक्ट आपल्याला फॉर्मेशन होतो. तर या पद्धतीने आपल्याला याच्या मेकॅनिझम मध्ये आपण त्याच स्टेप्स आपण इन्व्हॉल्व करू शकतो. जसं आपण याचं मेकॅनिझम जर आपण पाहिला तर या मेकॅनिझम मध्ये काय मिळेल, तर हा CH3CH डबल बॉन्ड हा तुमचा CH2 यांच्या सोबत आपण पहिल्यांदा हा H पॉझिटिव्ह अंश आपल्याला मिळतो. ती इलेक्ट्रॉन डेन्सिटी आपल्याला इथे तयार होतो तुमचा कार्बोकॅटायन. आणि कार्बोकॅटायन आपल्याला बनल्यानंतर आपण काय म्हणतो, हा कार्बोकॅटायनचा आपण रिअरेंजमेंट आपल्याला पॉसिबल आहे ही आपल्या लक्षात आहे. नेक्स्ट स्टेप मध्ये आपण काय म्हणता, हा तुमचा कार्बोकॅटायन जो असेल तर या कार्बोकॅटायन सोबत आपल्याला मिथिल अल्कोहोल हा सॉल्व्हंट हा न्यूक्लिओफिल म्हणून काम करतो. न्यूक्लिओफिल म्हणून काम काय करणार आहे तर तुम्हाला सांगितलेलं आहे की Pr आयन्स याचं सॉल्व्हेशन होतं, त्यामुळे त्याची साईज वाढते, त्यामुळे त्याचा आयोनिक मोबिलिटी कमी होते. आयोनिक मोबिलिटी कमी झाली म्हणजे न्यूक्लिओफिलिसिटी कमी होते. न्यूक्लिओफिलिसिटी कमी झाली म्हणजे न्यूक्लिओफिल म्हणून काम करणार नाही. म्हणून आपण इथं सॉल्व्हंट हा न्यूक्लिओफिल म्हणून काम करतो आणि तयार होतो तुमचा CH3 हा CH हा O हा H असेल आणि हा तुमचा CH3 इथं पॉझिटिव्ह चार्ज मिळेल, हा तुम्हाला इथं तयार होतो. त्यानंतर आपल्याला पुढची स्टेप काय असेल बा, इथला डिप्रोटोनेशन होतो म्हणजे इथला प्रोटॉन निघून जातो, इथले इलेक्ट्रॉन इथे येतील आणि त्यापासून तुम्हाला तयार होतो CH3CH हा OCH3 हा CH3 आपल्याला बनतो, हा प्रोडक्ट आपल्याला बनतो. तर असा आपण मिथिल अल्कोहोल असो किंवा इथिल अल्कोहोल असो किंवा कोणताही पोलारप्रोटिक सॉल्व्हंट असो त्यानुसार आपण याचे प्रोडक्ट आपण बनत असतात हे आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू. हे आपण अल्कीन सोबतचे आपण डिस्कशन केलं. तर हे एक एक्झाम्पल तुम्ही नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. तर नेक्स्ट आपण पुढे पाहणार आहात. या रिएक्शन मध्येच आपण डिस्कस करत असताना अल्कीन बद्दल बघितलं, पण आता आपण कशाचं पाहू, अल्काइन बद्दलचं आपण डिस्कशन करू. तर अल्काइन बद्दल काय म्हणता येईल, तर अल्काइन सोबत याच रिएक्शन कंडिशनचा जर उपयोग केला तर नेमकं काय प्रोडक्ट मिळतात त्याबद्दल आपण डिस्कशन करू. तर नेक्स्ट आपण पुढे पाहणार आहात. तर एखादा तुम्ही CH ट्रिपल बॉन्ड CH आपण घेतला, यांच्यासोबत आपण काय करू, एखादा HBr आणि त्यानंतर आपण H2 आपण घेतला. तर आता आपल्याला माहिती आहे की या रिएक्शन मध्ये तुम्हाला कोण न्यूक्लिओफिल म्हणून काम करणार आहे, तर वॉटर मॉलिक्यूल म्हणजे तुम्हाला अल्कोहोल बनणार आहे. तो अल्कोहोल कसा बनेल, तर त्यावेळेस आपण म्हणतो हा CH2 झाला, ट्रिपल बॉन्डचा काय झाला, डबल बॉन्ड झाला, त्यानंतर तुमचा CH न्यूक्लिओफिल तुम्हाला इथं आपण ऍड केला. बरोबर आहे. म्हणजेच आपण या रिएक्शन मध्ये काय करतो, हा तुमचा CH ट्रिपल बॉन्ड CH
याच्यासोबत आपण H पॉझिटिव्ह आयन्स घेतला, इथली इलेक्ट्रॉन डेन्सिटी आपल्याला इथं आली, त्यानुसार तुम्हाला काय बनेल पहा, तर पॉझिटिव्ह चार्ज आपण इथं बनवू, तर यामध्ये आपल्याला काय बनतो, हा पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला इथं बनवला, तर त्यानुसार तुम्हाला काय होईल, डबल बॉन्ड आणि हा तुमचा CH2 बनला, बरोबर आहे. त्यानंतर बघा याच्यावर आपल्याला न्यूक्लिओफिल, इथं Br न्यूक्लिओफिल म्हणून काम करणार आहे का, नाही, कारण इथं सॉल्वेशन होणार आहे, त्यामुळे आपल्याला इथं कोण असेल, वॉटर मॉलिक्यूल असेल. वॉटर मॉलिक्यूल म्हटलं की इथे इलेक्ट्रॉन डेन्सिटी, त्यानुसार तुम्हाला CH हा OH, त्यानंतर तुम्हाला काय मिळेल पहा, डबल बॉन्ड हा CH2 बनेल, हा तुमचा पॉझिटिव्ह चार्ज आहे, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ आपण काय म्हणतो, वॉटर मॉलिक्यूल सोबत आपण जर रिएक्शन केला तर तुम्हाला हा पॉझिटिव्ह चार्ज आपल्याला मिळेल, मग आपल्याला डिप्रोटोनेशन होईल, हा डिप्रोटोनेशन केला आणि त्यानंतर तुम्हाला काय तयार होईल, CH हा OH आणि हा डबल बॉन्ड CH2 आपल्याला बनतो, बरोबर आहे. पण आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये आपल्याला काय होतंय पहा, या रिएक्शनचा हा फायनल प्रोडक्ट होत नाही. फायनल प्रोडक्ट आपल्याला काय बनतो पहा, तर याचा फायनल प्रोडक्ट आपल्याला म्हणतो टाटोमेरिझम. टाटोमेरिझम, आता टाटोमेरिझम काय होतंय पहा, तर याच्यासोबतचा जो हायड्रोजन आयटम असेल तर तो इथे येतो, हा डबल बॉन्ड इथे येतो आणि फायनल प्रोडक्ट आपल्याला बनतो CH3 हा C डबल बॉन्ड O आणि हा तुमचा H. यालाच आपण काय म्हणतोय पहा, इथेनॉल असं म्हटलं जातं. म्हणजे ही गोष्ट आपण लक्षात ठेवा की एखाद्या ऍसिटिलीन पासून आपल्याला काय बनतो, व्हिनिल अल्कोहोल, व्हिनिल अल्कोहोलचं टाटोमेरिझम बनतं, टाटोमेरिझम पासून तुम्हाला काय बनतो, अल्डिहाइड आपल्याला फॉर्मेशन होत असतो. तसं मी इथं दिलेलं आहे. मग आपण इथं टाटोमेरिझम करा. टाटोमेरिझम आपण जर केला तर तुम्हाला काय बनेल, तर इथला तुमचा हायड्रोजन इथं जातो, डबल बॉन्ड इथे येतो, तयार होतो तुमचा CH3 हा C डबल बॉन्ड O आणि हा तुमचा H. हा प्रोडक्ट आपल्याला फॉर्मेशन होतो. हे अल्काइन सोबतची रिएक्शन आपण लक्षात ठेवायचे आहे. जर समजा एखादा तुमचा दुसरा रिएक्शन जर आपण बघितलं तर त्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतो पण, तर हे आपण अल्काइन बद्दल बघितला, म्हणजे त्याला आपण म्हणतो ऍसिटिलीन सोबत बघितलं. जर आपण हायर मेंबर आपण अल्काइनचा घेतला तर काय होतं बघा, जसं आपण म्हणतो हा CH3 हा C ट्रिपल बॉन्ड CH, याच्यासोबत आपण HBr आणि हा H2 आपण घेतला, बरोबर आहे. तर इथं तुम्हाला काय बनेल त्या गोष्टी लक्षात ठेवा, हा तुमचा CH3 हा तुमचा C हा OH असेल, डबल बॉन्ड CH2 बनला, बरोबर आहे. पण याचं काय होईल, टाटोमेरिझम होतं. टाटोमेरिझम जर होत असेल, टाटोमेरिझम होत असेल तर काय होईल, इथला हायड्रोजन इथं जातो, हा डबल बॉन्ड जो असेल तर तो इथे येतो आणि तयार होतो तुमचा CH3 C डबल बॉन्ड O आणि हा तुमचा CH3. यालाच आपण ऍसिटोन असं म्हटलं जातं. तर असा कीटोन आपल्याला फॉर्मेशन होत असतो. अशा अल्काइन बद्दल आपण डिस्कशन करू शकता. आता वॉटर घेतलात म्हणून तुम्हाला कीटोन तयार झाला, पण आपण जर बघितला एखादा हा CH3 हा C ट्रिपल बॉन्ड CH यांच्यासोबत जर आपण बघितला तर याच्यामध्ये आपण HBr आपण घेतला आणि इथं एखादा मिथिल अल्कोहोल आपण घेतला, तर आपल्याला काय प्रोडक्ट अपेक्षित आहे, तर याच्यामध्ये टाटोमेरिझम होणार नाही. तयार होईल तुमचा CH3 हा C हा O CH3 हा डबल बॉन्ड आणि हा तुमचा CH2. याच्या पुढे आपण टाटोमेरिझम आपल्याला करत नाही. तर अशी एक रिएक्शन आपण अल्काइन सोबत आपण करू शकता. तर अल्काइन सोबत आणि अल्कोहोल सोबत आपल्याला ही रिएक्शन आपल्याला समजेल. तर हे आपण पोलार प्रोटिक सॉल्व्हेंट प्रेझेन्स असताना अशा प्रकारचे आपल्याला प्रोडक्ट फॉर्मेशन होतात. नॉन पोलार असताना कोणते प्रोडक्ट तयार होतात आणि पोलार प्रोटिक सॉल्व्हेंट असताना काय प्रोडक्ट तयार होतात हे तुमच्या मात्र लक्षात राहिलं पाहिजे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यामध्ये मी तुम्हाला एक टेबुलर फॉर्ममध्ये मी तुम्हाला एक एक्झाम्पल घेतो, त्या एक्झाम्पल नुसार तुम्ही सॉल्व्ह करसाल बा. तर आता बघा याच्यामध्ये आपण पाहणार आहात एखादा तुमचा दिलाय हा CH3 CH डबल बॉन्ड CH2. इथं तुम्हाला काय काय दिलेलं असेल ते कंप्लीट तुम्हाला करता येईल का. तर याच्यामध्ये मी काय काय करू शकतो, तर इथं तुम्हाला HBr आणि हा कार्बन टेट्राक्लोराइड असा लिहिला, किंवा एखादा HBr आणि हा तुमचा H2 आपण लिहिला, किंवा एखादा HBr आणि इथं तुम्हाला मिथिल अल्कोहोल आपण दिला, किंवा एखादा HBr आणि हा तुमचा C2H5OH दिला. तर आपल्याला काय प्रोडक्ट फॉर्मेशन होतील, तर आपण प्रोडक्ट समजतात तुम्हाला. कार्बन टेट्राक्लोराइड म्हटला की तुम्हाला मार्कानुसार जो प्रोडक्ट मिळतो तो प्रोडक्ट आपल्याला मिळेल. म्हणजेच आपल्याला प्रोडक्ट काय मिळेल, CH3 CH हा Br आणि हा तुमचा CH3 बनतो. पण इथं जर आला तर पोलारप्रोटिक सॉल्व्हेंट आहे, म्हणजेच आपल्याला काय मिळेल, CH3 CH हा OH आणि हा तुमचा CH3 बनतो, हा अल्कोहोल बनतो. इथं जर इथेनॉल असेल तर काय बनेल तुम्हाला, CH3 CH हा OCH3 आणि हा तुमचा CH3 आपल्याला बनतो, बरोबर आहे. नेक्स्ट इथं इथेनॉल आहे, म्हणजेच आपल्याला CH3 CH आणि हा OC2H5
आणि हा तुमचा CH3 बनतो. तर असे हे टेबल आपण नीट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात राहील. तर आता बघा हे टेबल आपल्याला इम्पॉर्टंट आहे. तसंच आपण जर एखादा प्रोपाइन घेतला, हा CH3C ट्रिपल बॉन्ड CH, याच्यासोबत आपल्याला रिएक्शन कुणाची करायची, तर त्यासाठी आपण काय म्हणतोय का, याच्यासाठी आपण 3 एक्झाम्पल आपण घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण लिहिला इथं CCl4 प्रेझेन्स असताना HBr आपण घेतला, बरोबर आहे. याला मी असं लिहितो HBr अँड CCl4 आपण त्याला म्हणतात, बरोबर आहे. किंवा एखादा HBr आणि इथं वॉटर मॉलिक्यूल आपण घेतला, बरोबर आहे. आणि इथं आपण HBr प्लस ROH आपण घेतला, तर काय प्रोडक्ट बनतील. तर तुम्हाला माहिती आहे इथं जर 1 मॉलिक्यूल असेल तर त्या 1 मोल असेल, 1 इक्विव्हॅलंट असेल, तर त्यावेळेस आपल्याला काय तयार होणार आहे, तर हा तुमचा CH3, हा CBr, त्यानंतर डबल बॉन्ड आणि हा तुमचा CH2 आपल्याला फॉर्मेशन होतो. इथं आपण 1 इक्विव्हॅलंट लिहिला असाल तर असा प्रोडक्ट आपल्याला बनेल. त्यानंतर इथं बघितला तर काय होईल, तुमचा CH3 C हा OH डबल बॉन्ड CH2, याचं काय होईल, टॅटोमेरिझम होईल. आणि टॅटोमेरिझम झाल्यानंतर काय होईल, तर हा तुमचा CH3 C डबल बॉन्ड O आणि हा तुमचा CH3 आपल्याला बनतो, बरोबर. नेक्स्ट याच्यामध्ये काय होईल, मग हा तुमचा CH3 हा C हा OR हा डबल बॉन्ड CH2 आपल्याला बनतो. तर अल्कीन सोबत आणि अल्काइन सोबत या HBr ची रिएक्शन करताना आपण एखादा पोलार सॉल्व्हेंट नॉन पोलार सॉल्व्हेंट घेतला तर काय रिएक्शन प्रोडक्ट तयार होतो, आणि पोलारप्रोटिक सॉल्व्हेंट घेतल्यानंतर काय प्रोडक्ट तयार होत असतात, याची माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये असावी. या पद्धतीने आपण 2 प्रकारचे आपण इलेक्ट्रोफिलिक ऍडिशन रिएक्शन पाहिला. एक प्रेझेन्स ऑफ नॉन पोलार सॉल्व्हेंट आणि दुसरा असेल पोलारप्रोटिक सॉल्व्हेंट. या पद्धतीने आपण बघितला. याच्यावर काही मी तुम्हाला एक्झाम्पल देतो, ते तुम्ही सॉल्व्ह करता. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इलेक्ट्रोफिलिक ऍडिशन रिएक्शन इन प्रेझेन्स ऑफ पोलारप्रोटिक सॉल्व्हेंट याच्याबद्दल आपण डिस्कशन केला. या एक्झाम्पलची तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्याशिवाय ऑर्गॅनिक केमिस्ट्री तुम्हाला येणार नाही, म्हणजेच केमिस्ट्री येणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर धन्यवाद. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. PR2 मॉलिक्यूल सोबत किंवा अल्किन सोबत इलेक्ट्रोफिलिक ऍडिशन रिएक्शन आणखी कुणाची होते त्याबद्दल आपण डिस्कशन करू. धन्यवाद.